नमस्कार मित्रांनो, मी आहे शेखर। स्वागत आहे आपल्या चॅनलवर नॉन स्टॉप शेखर। या पुण्यामध्ये बरेचसे भेळची दुकानं आहेत आणि त्याच भेळीमधून एक सगळ्यात फेमस दुकान आहे, ते म्हणजे मारणे भेळ सेंटर। तर चला मित्रांनो, मारणे भेळवाल्यांच्या भेळीचा आस्वाद घेऊया। मारणे भेळची गोष्ट सुरुवात होते 1960 पासून। विठ्ठल मारणेंनी त्या भेळच्या दुकानाचं ओपनिंग केलं होतं। आज ही चौथी पिढी आहे जे त्यांचं काम सांभाळते। मित्रांनो, पुण्यामध्ये प्रत्येक जागेवर तुम्हाला वेगवेगळ्या टाईपच्या भेळ बघायला भेटतील। प्रत्येकांची भेळ बनवायची पद्धत एकदम वेगळी आहे। कुणाची काय खास गोष्ट आहे तर कुणाची काय खास गोष्ट आहे। तसेच मारणे भेळवाल्यांची खास गोष्ट आहे म्हणजे त्यांचा मुरमुरा आणि त्यांचा मिरचीचा ठेचा। 1960 पासून चालू असलेल्या कामात आजपर्यंत त्यांनी कधीच आपली टेस्ट कधी बदलू दिली नाही किंवा काही कुठल्या गोष्टीचा त्याच्या टेस्टला गालबोट लागलेली नाही। 1960 पासून लोक म्हणतात त्यांची टेस्ट पाहिजे तशीच आहे। बऱ्याच पिढ्या बदलल्या पण त्यांच्या टेस्टला काही फरक नाही पडला। याच कारणामुळे ते स्वतःच तिथे भेळ बनवताना आपल्याला दिसतात। अशा वारशाने चालत आलेल्या बऱ्याचशा परंपरा आपण विलुप्त होताना पाहतोय। त्यामध्ये मारणे परिवारांनी जोपासलेली आपली ही परंपरा, त्याचा एक उत्तम नमुना आपल्याला पाहायला भेटला। तर या मित्रांनो, आपण भेळ टेस्ट करूया आणि मी तुम्हाला सांगेल की यांची भेळ काय म्हणून एवढी खास आहे। मित्रांनो, मी भेळ टेस्ट केली आणि मी पॅक करून पण माझ्या फॅमिलीसाठी घेऊन गेलो। गावातला खरड्यासारखी टेस्ट आणि एकदम चमचमीत असणारा दगडी पोहा। मित्रांनो, सिटीत राहण्याचा एक फायदा सगळ्यात मोठा म्हणजे काय की तुम्ही अशा चमचमीत गोष्टींपासून कधीच दूर नाही राहू शकत। जेव्हा पण तुमचं मन करेल तेव्हा तुम्ही ॲक्टिव्हला स्टार्टर मारून तुम्ही कधी पण अशा गोष्टींकडे येऊ शकता। मारणे भेळ मला भरपूर आवडली, तुम्ही पण नक्की व्हिजिट करा। खूप छान होता हा अनुभव। सर्व काम संपल्यानंतर मारणे साहेबांनी आमच्यासाठी 2 मिनिटासाठी वेळ दिला। तर या आपण मारणे साहेबांसोबत झालेल्या भेटीमध्ये काय बोलणं झालं हे मी तुम्हाला व्हिडिओद्वारे शेअर करतो। मित्रांनो, आज आपण आलो होतो मारणे भेळवाल्यांकडे। त्यांची भेळ भरपूर जास्त फेमस आहे। 1960 पासून हे लोकांची सेवा करत आहेत भेळ देऊन आणि इथं एवढे जास्त लोक येतात। आता कितीतरी लोक परत गेले, आज सगळा माल संपला आहे, पण मी यांच्याकडून एक शेवटची भेळ घेतलेली आहे। आज काका नमस्कार। नमस्कार। सर, किती वाजता आपला काउंटर लागतो? दुपारी 2 वाजता। आणि 2 संध्याकाळी किती? 9 10 टायमिंग आहे। मटके वगैरे संपल्याच्या नंतर आपण बंद वगैरे करतो। किती लोक येतात दिवसभर? पाच दिवसभर खूप सारे आणि सगळे दररोजचे रोजचे कुठले येतात? कुठून हडपसर कोथरोड वगैरे? अच्छा, खूप खूप लोक येतात। हा का? परत कराड वगैरे, परत कोल्हापूर वगैरे, सांगली। आता मला सांगा, विदर्भ वगैरे? 1960 ला सुरुवात कुणी केली? आजोबांनी केली। आजोबांनी। आणि आता तुम्ही संभाळताय साहेब, म्हणजे तुमची मित्रांनो, ह्या एवढ्या ह्या यांचा वारसा एवढं जपला आहे यांनी चांगल्या पद्धतीने, तुम्ही विचार नाही करू शकत। एकदम चांगली टेस्ट आहे आणि लोक मला बरेचसे इथं सांगत होते की जसे यांची पहिली टेस्ट होती तशी आजची पण टेस्ट आहे। आणि मी स्वतः भेळ टेस्ट केली तर त्याच्यामध्ये तुम्हाला मुरमुरा भेटणार नाही। त्यांचा दगडी पोहा आहे, मटकी त्यांच्या घरची सगळी बनवलेली तशीच असते। जशी मटकी संपली तशी ती पूर्ण भेळ संपते। दुपारी 2 वाजता काउंटर लावतात, रात्री 9-10 वाजता हे बंद करतात। तर मित्रांनो, आपण कस्तुरी चौकात आहे। कस्तुरी चौकात कुणाला पण जरी विचारलं तुम्ही की मारणे भेळवाल्यांचं दुकान कुठे आहे, तर इथं तुम्हाला नक्की सोडून जातील। तुम्ही इथं नक्की व्हिजिट करा। आपण दुसऱ्या भेटूया अशा पुढच्या व्हिडिओमध्ये। चला मित्रांनो, कुठलीच गोष्ट ही सोपी नसते। 60 वर्षे एकाच जागेवर सतत तशीच टेस्ट देणं आणि फॅमिलीची पूर्ण ही परंपरा तशीच जपणं हे मारणे कुटुंबांकडून शिकण्यासारखी गोष्ट आहे। तर भेटूया आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये। चला मित्रांनो, बाय बाय।